नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे RJ रोहित. तर आपण आज बोलणार फ्रेंडशिप डेबद्दल. फ्रेंडशिप डे म्हणजे जागतिक मैत्री दिवस. तर तो भारतामध्ये ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या रविवारी हा सण हा मैत्री दिवस साजरा केला जातो. तर या सणाची सुरुवात या सणाची सुरुवात 1958 साली पेरूमध्ये झालेली आणि ते दक्षिण अमेरिकेतून सुरुवात झाली आणि ते दक्षिण अमेरिकेपासून तर इतर सर्व देशात ते मैत्री दिवस साजरा केला जातो. तर या दिवशी मित्रमैत्रिणी एकमेकांना भेटवस्तू देतात वगैरे असं. जसं फॉर एक्झाम्पल पुष्पगुच्छ किंवा असं काहीतरी भेटवस्तू जे आपली मैत्री वाढतील वगैरे असं. आणि एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधतात. तर फ्रेंडशिप बँड बांधण्याचा अर्थ म्हणजे असं की जी आपली मैत्री पक्की घट्ट राहा एकदम, म्हणजे कधीच अडचण येऊ नये अशी तर तशी असायला पाहिजे आपली मैत्री. ओके, तर आता मी सांगतो तुम्हाला फ्रेंडशिपमध्ये काय काय असायला पाहिजे आणि काय काय नसायला पाहिजे. तर फ्रेंडशिपमध्ये स्वार्थ नसायला पाहिजे. म्हणजे जसं की फॉर एक्झाम्पल तो स्वतःसाठीच करेल असं. तर आपापलंच बघेल स्वतःचं, समोरच्याचा तर विचार नाही करेल असं. तर तसं स्वार्थ नसायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपले कोणती गोष्ट ऐकायला पाहिजे आणि आपण त्याची गोष्ट ऐकायला पाहिजे. जे काही जे आपल्याला बोरिंग वाटत असेल, वाईट वाटत असेल, चांगलं वाटत असेल तरी ऐकायला पाहिजे किंवा त्यांना पण ऐकायला पाहिजे असेल. तर तसं असायला पाहिजे. आणि तिसरं म्हणजे तो मित्र कोणत्या पण संकटात आपले साथ देणार असायला पाहिजे. जसं नाही की तुझ्यावर आहे तर तूच बघ असं नाही. काही झालं तरी तो आपली साथ द्यायला पाहिजे. आणि चौथा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे तो मित्र आपल्या काही बोलला तरी आपण त्याचा एक क्वेश्चन घेऊ शकतो. पण कसं की तो मला आपलं काही बोलणं पण दुसरं कोणावर तो मित्र आपल्याला काही बोलेल, पण जर दुसरा कोणी व्यक्ती आपल्याला दुसरं काही म्हणजे काही बोललं, वाईट बोललं की तो आपल्या पाठीशी उभा राहायला पाहिजे. आणि त्या समोरच्याशी भांडायला पाहिजे, म्हणजे भांडण करायला पाहिजे असं असायला पाहिजे. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. आणि आता मी तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप दाखवतो. तू जो रूठा तो कौन हंसेगा, तू जो छूटा तो कौन रहेगा, तू चुप है तो ये डर लगता है
अपना मुझको अब कौन कहेगा, तू ही वजह तेरे बिना बेवजह बेकार हूँ